100 रुपया 100 रुपया 100 रुपया साड़ी वाला आलाय 100 रुपया. सब ले लो 100 रुपया एक साडी 100 रुपये का. सर्वांचं स्वागत आहे शुभांगी कीर साडी भंडार मध्ये. आज साडीचा मार्केट लावलेला आहे मम्मीनी. मार्केट नाही लावलंय, ते धुतले ना साड्या ते सुकायला ठेवले. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता मी जरा बाहेर गेलो होतो आणि तुम्ही विचाराल तुम्हाला तुमची काकू दाखवतो काय करते. त्याच्या अगोदर मी बाहेर कशाला गेलो होतो ते सुद्धा दाखवतो. आता दिलला मी खाली ठेवलंय आणि दिल आपली तिकडे जाऊन बसलेली आहे. मास्क काढूया. आपलं बाहेर सुद्धा पावसाचं वातावरण बघून घ्या. झाडं पूर्ण हिरवीगार झालेली आहे. तुमच्याकडे पण पाऊस पडतो का सांगा मला. आणि इथे बघा काय आहे. आज काय मार्केट लावलंय का मम्मी? अरे पप्प्या, काय? अरे मला आहे ना एक भेटतो तो एक भेटत नाही. तर आज जरा घडी मारून ठेवते. हप्त्याचे साड्या धुवून काढले ना, ते आता घड्या मारून ठेवते. पण आम्ही तर तुम्हाला बोललो होतो कालच की आम्ही बाहेर जाणार नाही. पण आज मी बाहेर का गेलो ते पण तुम्हाला दाखवतो आणि सांगतो. आपली दिल बघा तिकडे बसली बघा. घाबरून बसली का मम्मी? कशी बसली ती तिकडे? घाबरली ती. तिकडे घाबरून बसली. तिचं कारण हे आहे तिला 3 दिवस झाले तिची तब्येत ठीक नाही. 3 दिवस झाले तिची तब्येत ठीक नव्हती म्हणून तिला नेलं होतं मी डॉक्टरला. आता ते प्रिस्क्रिप्शन दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बघा, इकडे दिसतं तुम्हाला काय आहे? मी नेहमी तुम्हाला सांगतो ना, वरती बघा इकडे आपलं ही मशीन आहे. ही मशीन आपण लावतो ना, तर आम्ही कधी कधी असं धूप सुद्धा लावतो. या धूपचा फायदा सांग मम्मी काय होतो? एकदम जरा छान वाटतो ना पूर्ण घरी. वातावरण पण एकदम शांत वाटतं. ती बघा आपली दिल पण आली बाहेर बघा. आता तिला मी तुम्हाला प्रिस्क्रिप्शन दाखवतो. बघा इकडे आम्हाला दिलसाठी जावं लागलं आणि इकडे प्रिस्क्रिप्शन मध्ये काय लिहिलं, टी वॉर्मिंग टू बी डन. म्हणजे जंतू होतात ना ते आज केले बघा. 17 जुलै आपली आजची तारीख. आणि तिला वॅक्सिन करायचं 3 दिवसानंतर. म्हणजे पॅट जर आपल्या घरी जर वजन 7 किलो तिने अंदाजा लिहिला, मला वाटतं तिचं वजन 6 किलो असेल. आणि बघा दिल आजची तारीख. डॉक्टरांनी त्यांना हे खायला दिलंय ट्रीट म्हणून. आणि आमची तिला आता खाणार आहे. आणि तिचं औषध बघा, हे तिला औषध दिलंय मधामध्ये तिला टाकून. बरोबर ना मम्मी? देशील ना? आपण देऊया तिला. मधामध्ये टाकून तिला पाजायचंय. म्हणजे चाटायला तिच्या तोंडाला लावलं की ती चाटेल. पण आता नाही खाऊ शकत ती जर नेण्याचं कारण हेच होतं बघा. ती कधीपासून अशी लीक करते. म्हणजे तिला वाटतं तिला तिकडे इरिटेशन होतंय, है ना मम्मी? म्हणजे जंतू झाले. तर छोट्या मुलांना कसे जंतू होतात पोटामध्ये आणि ते कसे संडासच्या इथून आहे ना त्यांना ते खाज आल्यासारखी वाटते. हो, तसं तिला झालाय प्रॉब्लेम. मग आता ते पण झालं आणि तिचा वॅक्सिनचा पण टाइम झाला. तर अशी ती 3 दिवस बिचारी आजारी आहे. मम्मी तुला लास्ट गिफ्ट कधी दिला होता मी? भरपूर दिवस झाले ना. अजून गिफ्ट नाही दिला तुला ना मी? आता नको एवढ्या पावसातून. ते असे साड्या हँगरला लावले ना, हँगरला लावून असे कपाटात ठेवले की पटकन काढता येते. बरोबर. अरे आज कसं झालंय बघ. आज मी मुद्दामच साड्या काढले सगळे बाहेर. का माहितीये बघ, या साडीवर तर हे ब्लाऊज आहे. मग हे ब्लाऊज भेटलं नाही, मग मी हे घातलं. असा प्रॉब्लेम झालाय. म्हणून आहे ना मी काय करणार आहे, ते आता मी साड्या आणि ब्लाऊज एकाच ठिकाणी ठेवणार आहे. आणि आपली दिल बघा, आपली मुलं कशी छोटी असल्यावर आपण काम करत असल्यावर मध्ये मध्ये येतात ना, तशी आमची दिल पण मध्ये मध्ये येते. आणि तुम्ही सांगा ह्याच्यातली कोणती साडीमध्ये तुम्ही मम्मीला बघितली नाही? कोणत्या साडीमध्ये ह्याच्यामध्ये रेसिपी बनवली आहे, ह्याच्यामध्ये बनवली आहेस, त्याच्यामध्ये बनवली आहेस, बरोबर ना? रेड मध्ये बनवलीस, ऑरेंज ह्याच्यामध्ये ऑरेंज मध्ये नाही बनवलीस, बनवली आहे. येलो मध्ये बनवलीस. बनवली आहे. म्हणजे हे सर्व नवीन साड्या आहेत मम्मीचे? हा बनवली आहे. है ना? नवीन कुठले? 3 वर्ष झाली घेऊन. नवीन काय बोलतो? पण दिसायला बघ एवढे नवीन आहेत. आता म्हणजे घालायला काढले आता. हे काय हँगर घेते? दाखव, हँगर दाखवते तू. अरे हे कधीचे आहेत माहितीये का? किती वर्ष झाली याला? 30 वर्ष झाली. हे पण आपल्या घरी असे हँगर असतील ना सर्व? हा 30 वर्ष झाली. आता मी ह्याला बदली करतोय. का? हा घे तुझ्यासाठी गिफ्ट. हँगर आहे ते? हो. कशा प्रकारचे हँगर आहे ते दाखव. हे नको, ते नको. खोल हँगर. हे कधी आले? हा पण गिफ्ट तुझ्यासाठी. कधी आले ते? कधीच आले. मी बघत होतो की तू कधी साडीचं मार्केट खोलते. ह्याच्यावर किती साड्या दाखव. टाकल्या हँगरवर? म्हणजे एकाच हँगरवर तुझे 3, 1, 2, 3, 4, 5 साड्या येतील. 2, 3, 4 साड्या. वर नाही टाकायची बघ, वर हे 1, 2, 3, 4, 5 साड्या येतील तुझ्या एका हँगर मध्ये. चांगली गोष्ट आहे ना? मग काय, मग जास्त साड्या हे हँगरच नको आहे. ही गेली एक साडी, बरोबर?
तर इकडे बघा 3 साड्या लावलेल्या आहेत मम्मीनी. अर्धा भाग आहे ना पहिला त्याच्या खाली ह्याच्या खालून टाकायचा, म्हणजे जी खाली साडी भरली आहे ना त्याच्या नाहीतर टाकायचं. कसं माहितीये आपण समजलं त्याच्या खालच्या टाक. हा एकावर एक टाकत गेला ना तर आपल्याला काढताना मुश्किल होईल. हे टाकलं पाठी. हा, हे पाठी गेलं. आता हे पकडायचं आणि ह्याच्या वरून टाकायचं वरच्या आपल्या जो टाकणार होतो ना हँगलला. म्हणजे कशी तुला जी पाहिजे ती साडी काढू शकते स्वतः अशी काढू शकते अशी. आता इकडे तुम्ही हा हँगर पण विचाराल मला कमेंट मध्ये. ते बघा हे असं असतं, हे असं लावतात इकडे, असं वरती करायचं आतमध्ये आणि इकडून आतमध्ये करायचं, मग असं असतं. तो पण खालचं खोल. असं पाहिजे तेव्हा खोलायचा. 1 2 3 4 5 6 आणि ह्याला खोलायचं असेल तर ते खेचायचं जरा पाठी. खेचायचं म्हणजे असं जरा पुढे करायचं हे. आणि आपले कपडे काढून झाले की असं बंद करून ठेवायचं. बंद करा मी सर्व, आता आपल्याला नको आहे ना. नको आहे. हे बघा असं करायचं. तिकडनं सोडू. बंद. बघा मग असं साईडला ठेवून द्यायचं आपलं कुठेतरी साईडला. असं साईडला ठेवायचं. कपडे झाले आपले की, कपडे आपले धुतले की ते काढायचं, पंख्याखाली ठेवायचं आणि कपडे त्याच्यावर सुकायला ठेवायचे. कपडे सुकले की घड्या मारायचे आणि त्याला मोडून एका साईडला ठेवायचं. आणि आपले साड्या. आणि तुम्ही बघा असं मध्ये मध्ये पाणी पियत राहायचं. इकडे बघा 5 हँगर झालेत. माझ्या हातात 1 हँगर आहे आणि इकडे 4 हँगर. एका हँगर मध्ये 5 साड्या आहेत. हे 20 आणि हे जर मी इकडे लावलं वरती 15 साड्या आणि खाली 10 साड्या झालं ना. मी तुझं एका ह्याला लावले सगळे कसे एकदम अरेंज वाटतात येतं बरोबर. हे बघा असे पण बॅग आहेत मम्मीकडे. हे म्हणजे आपले कपडे त्याच्या आत राहतात ना व्यवस्थित. ते माझे असे बॅग आहेत आणि आपले साधे हँगर होते, म्हणजे सर्व व्यवस्थित लावून ठेवले. ते चांगले चांगले साड्या. हे आपले भारीतले साड्या असतात ना असे. म्हणजे असं डायरेक्ट बॉक्स आपण काढून आणलं मम्मीला जे पाहिजे ते. बॅग सारखं आहे ना. 100 रुपया 100 रुपया 100 रुपया. साडीवाला आलाय 100 रुपया. सब ले लो 100 रुपया. एक साडी 100 रुपये का. 2 साडी पे 1 साडी फ्री. 200 रुपयाचे 3 साड्या. विकू का लवकर. खाली अजून 4 साड्या बघे. 4 बॅगा भरलेली आहे. बॅग डायरेक्ट 1000 रुपये में पुरा बॅग. आता इकडे मम्मीला रेस्ट करायला दिलंय. आता इकडे मम्मीची आय थेरपी होणार आहे. डोळ्याची केअर. चल डोळे उघड. हळू टाक. 1 2. मम्मी बोलते कधी ह्याच्यात टाकते. 1 2 लगेच मम्मीचा हात डोक्यावर जातो. ऑटोमॅटिक डोक्यावर हात जाणार. झोमतं ना दिलंय. लय जाल होते नुसते आग सुटते डोळ्यात. कांदा कापतो तर आपण किती झोमतात ना डोळे. हो तसंच. एकदा कांद्याचा रस टाकला त्याच्यात. ते पण सफेद कांद्याचा रस. पण काय करणार, सहन करायला लागतो. तर आपले डोळे व्यवस्थित होतील ना. हा डोळ्यातून चांगलं पाणी येतो बघा. गळा पाणी येतो. साईडला पाणी पडतंय ना. मी अजून खोलले नाही आहे. चला आता मम्मीला 5 मिनिटं जरा रेस्ट आराम पडतो. जरा नंतर आराम वाटतो. तुला आपला ओलचा डबा छोटा तो माहितीये ना, तो झाला म्हणजे एक गोळा झाला तो माझ्या हातामध्ये. हा आलाय ताईचा कॉल. डोळ्यात ड्रॉप टाकलाय कुकुने. आणि आमची दिल बघा. दिल काय करते, डोळ्यातून किती पाणी येतो. त्या डोळ्यातून पाणी येऊन गेलं ना 2-3 वेळा की मी नंतर मग शांत वाटतं एकदम. मस्त पाणी पी दिल. पाणी पी. पाणी पी दिलो. इकडे आपली दिल बघा झोपलेली आहे. म्हणजे बाबूला बरं नाही वाटत आहे. दिलूला बरं नाही आहे. आराम केला की मग बरोबर तिला. औषध पाजलं. आता औषध पाजलं. बोल बघाले. आता तिला औषध पाजलं आहे म्हणून ती झोपते आता. गाय करा. आज मम्मीला हा माझा सेक्शन होता, तो मम्मीला आज मी दान करून टाकलेला आहे. मम्मी आज एका ह्याच्यात तुझे जर 5 साड्या आहेत आणि ह्याच्यात 9 हँगर बसल्यात. 1 हँगर नाही बसला म्हणजे 9 5 जा 45. 45. आता जरा मजा वाटते. जरा कोणती पण साडी मी घेऊ शकते पटकन. हा ते पाहिजे. बॅग खोला. हे बघा कोणती पण साडी घेऊ शकतेस ना. हा कोणती पण साडी घेऊ शकते. या साईडला चूज करायचं असेल तर इकडून बघायचं. हा इकडून बघायचं. बघा हे बघा हे 5 दिसले. हे 5 आहे. हे 4 सेक्शन इकडून बघायचे
आणि हे 4 सेक्शन इकडून बघायचे बघा. हे इकडून दिसणार तुम्हाला बघा. हे इकडून हा, दिसतात. आणि आता कोणची साडी पाहिजे असेल ना तो भाग असा करून आता कोणची पाहिजे तो हा भाग धरून असा वर उचलायचा. म्हणजे मम्मीचे 1.5 महिना व्यवस्थित झाला आता. अगं परत काढायचे ते साईडला ठेवायचे. मग आपले धुवून आहे ना परत हँगरला लावायचे. नो रिपीट. हा बोल. हा आमचा कबाट. हा आमचा कबाट असा आहे बघा.